नमस्कार, मी अजय पिसे आपला पुन्हा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल बेसिक सीएनसी मध्ये। तर आजच्या आपण लेक्चरमध्ये पाहूया की कॅव्हिटी सायकल कशी यूज करतो, म्हणजे आपण कॅव्हिटी प्रोफाइल कशी बनवतो हास कंट्रोलरमध्ये ते पाहूया आपण। तर आता पाहू शकता तुम्ही की एक प्रोफाइल दिली आहे जे आपण मागे कोर्ससाठी यूज केली, सेम प्रोफाइल आहे। ते प्रोफाइलच्या अगोदरच्या मला मागच्या याच्यामध्ये मी कॅव्हिटी ऑपरेशन परफॉर्म केलं, म्हणजे कॅव्हिटी बनवली ते, फक्त आता मला त्याला कोर ऑपरेशन बनवायचं आहे। डायग्राम मध्ये तुम्ही पाहू शकता की डायग्राम मध्ये जो आपल्याला थिकनेस आहे त्याच्यामध्ये दिलेला, मतलब मला काय करायचं आहे, इंटरनल मटेरियल मला कट करायचा आहे, मतलब हा 6 इंच मटेरियल मला कट करायचा आहे। तर ह्या प्रोफाइल साठी मला आता सेम एक सब प्रोग्राम बनवावा लागेल, एक मेन प्रोग्राम बनवावा लागेल। यात काय होते, जसं आपण कोर प्रोफाइल मध्ये काय केलेलं होतं, माझा जो ब्लॉक आहे तो डिफाइन केला होता, त्याच्यानंतर मी ना कोर बॉडी डिफाइन केलं होतं, मतलब एक अप्पर लिमिट एक लोअर लिमिट दिली, त्याच्यानंतर जो काही माझा मटेरियल आहे तो त्याला कट करून टाकलं मशीनला, फक्त मी ना कटिंग पॅरामीटर्स तिथे डिफाइन केले होते। सेम आता जेव्हा पण आपण कोर बॉडी करतो, कॅव्हिटी बॉडी आपण डिफाइन करतो, कॅव्हिटी बॉडी ऑपरेशन परफॉर्म करायचं आहे, त्यावेळेस पण आपल्याला एक लोअर बॉडी आणि एक अप्पर बॉडी देतो आपण। तर माझी जे अप्पर बॉडी होऊन जाणार ते तर माझीवाली कॅव्हिटी प्रोफाइल आहे, ते माझी अप्पर बॉडी होऊन जाणार, मतलब ते मॅक्सिमम लिमिट माझी झाली। मिनिमम लिमिट काय करतो आपण, जिथून सगळे सेंटर राहते त्या सेंटर पासून आपण त्याला कटिंग स्टार्ट करतो, मतलब त्याला आपण मिनिमम बॉडी आपण डिफाइन केले जातं। तर आता हे मिनिमम होणार आहे मॅक्सिमम, मतलब त्याच्या इंटरनल मध्ये जो काही माझा मटेरियल आहे त्याला मशीन ते कट करून टाकेल। तर आता आपण पाहूया सब प्रोग्राम याचा कसा बनवतो। आता सब प्रोग्राम मला बनवायच्या प्रोफाइल साठी, त्याच्यानंतर इतर आता जसं बघा तुम्ही आता कटर यूज करत आहात, 10 च्या कटर मध्ये इथे यूज करत आहात, याची रेडियस 0.2 असेल, आर त्याचा जे एजेस असणार त्याच्यावर पकडून। तर काय होणार, जेव्हा माझा कटर कट करेल तर हे जे शार्प एजेस मला इथे भेटणार आहे, इथे मला ते शार्प एजेस भेटणार नाही। का होणार, कटर सर्क्युलर असल्यामुळे इथं काही ना काही माझा जो मटेरियल आहे तो तिथं रिमेनिंग राहून जाते। तर आता तो मटेरियल जो रिमेनिंग राहते तो काय करायला लागेल, मला इथं जो मटेरियल माझ्या इथं रिमेनिंग राहील त्या मटेरियलला रिमूव्ह करण्यासाठी मला यायला लागते दुसरे प्रोसेस मधलं मला यूज करायला लागते। एक तर मी त्याला करू शकतो फिनिशिंग ऑपरेशन, ठीक आहे, त्याच्यानं करू शकतो, किंवा ईडीएम मशीन वापरून पण मी त्याला प्लेन करू शकतो। मिलिंग मध्ये परफेक्ट एजेस तिथे येणार नाही, ठीक आहे। तर ते काऊन नाही येणार, कारण सर्क्युलर कटर असल्यामुळे। अगर मला ते पाहिजे असेल तर मी यावेळी सर्वात पहिले हा मटेरियल कट करून टाकेल, त्याच्यानंतर काय करणार मी, एक छोटा कटर असेल तर फक्त जिथे इथं मला एजेस असतील, हे 1.1 हे 4 पॉइंट आहे, याच्यावर मी करणार वापस एक नवीन ऑपरेशन म्हणून तो कटर न करेल, तरी पण त्या कटरचा काही ना काही रेडियस असल्यामुळे तो तिथं मटेरियल रिमेनिंग ठेवेल। म्हणून मी आपण काय करतो, अगर इथं मला प्लेन पाहिजे असेल, अशा प्रकारचे मला अगर शार्प एजेस पाहिजे असणार, हे शार्प एजेस, तर काय करेल मी याच्यासाठी ईडीएम मशीन यूज करेल, ईडीएम ऑपरेशन परफॉर्म करून ते मी एजेस त्याच्यावर मी ऑब्टेन करू शकतो। तर आपण आता सब प्रोग्राम वर जाऊ, ठीक आहे। काय सांगितलं होतं तुम्हाला, लोअर लिमिट, जसं तिथं आपण मॅक्सिमम लिमिट पासून याच्यापर्यंत जातो लोअर लिमिटवर, इथं आपल्याला लोअर पासून मॅक्सिमम वर जावं लागते। मतलब माझा लोअर झाला सेंटर मध्ये हा फर्स्ट पॉइंट, त्यानंतर क्लॉकवाईज जा किंवा अँटी क्लॉकवाईज जा, आपण क्लॉकवाईज जाऊ, सॉरी अँटी क्लॉकवाईज क्लॉकवाईज तुमच्यावर डिपेंड करते, तुम्ही कसं पण जाऊ शकता। आपण क्लॉकवाईज जाऊ, सेकंड पॉइंट, त्यानंतर थर्ड, फोर्थ, फिफ्थ पॉइंट, 6, 7, 8, 9, 10, वापस एक तर एक्स्ट्रा या किंवा तिथे आला तरी चालून जाणार, 11 पॉइंट लास्टला सेंटर मध्ये येऊन जायचं, मतलब 12 पॉइंट। हे 12 पॉइंट मला आता डिफाइन करायचे आहे माझ्या बॉडीवर, ठीक आहे। तर आता मला याला जी कोडने डिवाइड मतलब डिफाइन करायचं, सगळ्यात पहिले आपण प्रोग्रामला एक नाव देऊन देतो युनिक, त्यानंतर G00, G54, G90, X0, Y0, मतलब केलं माझं सेंटर पॉइंट आहे त्याला मी तिथं कॉल केलं। त्याच्यानंतर सेकंड पॉइंटला मला जे असतं मतलब लिनियर मूवमेंट G01 X हा दिलेला मला स्क्वेअर 50 च्या मध्ये हा डिस्टन्स होऊन जाणार माझ्या 25, X25, Y0, त्यानंतर 2 पासून 3 पर्यंत द्यायचं, ठीक आहे। X तर माझे तेवढंच राहणार, Y ची व्हॅल्यू काय होऊन जाणार, हा दिलेला आहे माझा रेडियस 5, किंवा मतलब जिथं पण रेडियस दिलेली आहे ते 5 ची रेडियस मी घेतलेली आहे। तर आता मला इथं y मेन्शन करायचं आहे, तर y हा डिस्टन्स किती राहणार माझा 20, कारण हा दिलेला आहे मला 5, तर y किती होऊन जाणार -20।
त्याच्यानंतर 3 ते 4 वापस माझ्या सर्क्युलर मुवमेंट, मतलब सर्क्युलर मुवमेंट साठी आता कोणती मुवमेंट आहे, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज हे पाहायला लागते आपल्याला. आता स्टार्टिंग थर्ड पॉइंट पासून होत आहे फोर्थ पॉइंटला जायचं, मतलब हे कोणत्या ऍक्सिसला होतं, मतलब कोणत्या क्लॉकवाईज डायरेक्शन होतं की अँटी क्लॉकवाईज, पाहू शकता तुम्ही ते होत आहे अँटी क्लॉकवाईज, मतलब G03. G03 ना त्याच्यानंतर x ची व्हॅल्यू, y ची व्हॅल्यू सोबत रेडियस. त्यानंतर 4 ते 5 पाचवा पॉइंट माझा लिनियर मूवमेंट होता है, मतलब G01 x - 20 y - 25. 5 पासून 6 पर्यंत याच्यामध्ये माझी वाली पण वापस G03, कारण याच्यामध्ये पण अँटी क्लॉकवाईज मूवमेंट होत आहे, तर G03. त्यानंतर x ची व्हॅल्यू, x येणार -25 y - 20 रेडियस 5. हे कोऑर्डिनेट तुम्ही काढून घेणार, कारण पहिल्या लेक्चरमध्ये आपण ते घेतलेलं आहे. 6 ते 7, 6 पासून 7 वापस लिनियर मूवमेंट G01 x चा डिस्टन्स तितकंच आहे y 20. त्यानंतर 7 to 8. आता ह्या 7 to 8 मध्ये माझे जे मूवमेंट होत आहे ते सर्क्युलर मूवमेंट पण होत आहे, क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये होत आहे, म्हणून म्हटलं इथं कोड यूज करायला लागेल G02. त्याच्यानंतर x - 20 y 25 रेडियस 5. जे माझ्या 8वा पॉइंट आहे त्याचे कोऑर्डिनेट सोबत रेडियस. 8 पासून 9 पर्यंत जायचं वापस G01 x 20 y 25. त्यानंतर 9 पासून 10 वापस माझे जे मूवमेंट होत आहे आर्कची, मतलब सर्कलची, ते काय होत आहे क्लॉकवाईज डायरेक्शन म्हणून G02 x 25 y 20. त्याच्यानंतर रेडियस 5. मग मला यायचं आहे 11 पॉइंट वर, मतलब माझ्या जो पॉइंट मेरा सेकंड मोड आहे तिथे वापस यायचं, मतलब G01 x 25 y 0. लास्टला G01 x0 y0 m99. मतलब इथं माझा जो सब प्रोग्राम आहे तो काय झाला, एंड झाला. अशा प्रकारे आपण कॅव्हिटी ऑपरेशनसाठी सब प्रोग्राम डिफाइन केला. आता कॅव्हिटी ऑपरेशनसाठी सब प्रोग्राम डिफाइन केला मी ना, आता मला डिफाइन करायचा मेन प्रोग्राम डिफाइन करायचा आहे. तर आपण आता मेन प्रोग्राम डिफाइन करूया. सेम जे आपण प्रोसिजर लिहिली होती कोड साठी, सेम तेच प्रोसिजर येणार. पहिले एक युनिक नाव देऊन द्यायचं. त्यानंतर टूल, स्पिंडलची स्पीड जे असेल ते तुम्ही फाइंड करून घ्या. त्याच्यानंतर आपण काय करतो, जिथून मला कटिंग करायची आहे त्या पॉइंटला आपण कॉल करतो G54 G90 x0 y0. त्यानंतर टूल लेंथ कंपन्सेशन G00 G43 h01 z50. ठीक आहे, टूल ऑफसेट पण आपण इथं मेन्शन करून दिला. त्यानंतर आपण काय करतो, एका सेफ्टी पॉइंटवर आणतो, पण त्याला म्हणू शकतो सेफ्टी कम कटिंग पॉइंट, जिथून आपल्याला कटिंग पण z मध्ये चालू करायची आहे. G01 z1 फीड सोबत मध्ये M08 कूलंटला ऑन केलं. त्याच्यानंतर आपण पॅरामीटर लाईन लिहितो सेम. आता आपल्याला काय करायचं, कॅव्हिटी ऑपरेशन करायचं, मतलब 150 सायकल आपल्याला वापस यूज करायची आहे. त्याच्यानंतर 150. याच्यानंतर आपल्याला राहते की मला कटर रेडियस कंपन्सेशन, मतलब कटर रेडियस कंपन्सेशन मला यूज करायला लागते. तर ते कायच्यावर डिपेंड राहते माझ्यावली, जसं मी ना कॅव्हिटी किंवा कोर बोल्ट डिफाइन करतो त्याच्यावर डिफाइन करते. तर आता मी हे काय करतो, मी क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये डिफाइन करतो, मतलब माझा जो कटर आहे तो करणार आहे अशा प्रकारे मूवमेंट करेल. तर काय करणार आहे, माझे जे प्रोफाइल आहे त्या प्रोफाइलच्या कोणत्या साइडला राहणार आहे, राइट साइडला. मतलब राइट साइडला जर माझ्या प्रोफाइलच्या राहील तर काय होणार, तो G42 यूज होणार. तर इथं माझ्या कटर कंपन्सेशन यूज होणार G42. त्यानंतर सब प्रोग्रामचं नाव माझं सब प्रोग्राम. त्याच्यानंतर x ची व्हॅल्यू, y ची व्हॅल्यू, इथं x आणि y आपण जे असेल ते सेमच ठेवले. त्यानंतर z मतलब माझे टोटल डेप्थ कुठपर्यंत मला डेप्थ, मतलब जो आहे माझा 6 एमचा मटेरियल तो कट करायचा आहे, तो मला इथे z मध्ये मेन्शन करायला लागेल. त्यानंतर q 0.2, मतलब एका वेळेस मला किती मायक्रॉन किती चा मटेरियल मला कट करायचं आहे ते मेन्शन केलं. q 0.2 मतलब 200 मायक्रॉनचा मटेरियल कट करेल. त्यानंतर D01 टूलचा जो डायमीटर आहे तो आपण D01 मध्ये सेव्ह करून ठेवू, कारण माझ्या टूल
T01 यूज करत आहो मी. त्याच्यानंतर रिट्रॅक्शन R1 रिट्रॅक्शन मतलब काय होणार, कटिंग करेल कुठं पण कटिंग झाली का वापस तो त्या पॉइंटला येणार, रिट्रॅक्शन करेल. त्याच्यानंतर आपण काय करत होतो, I किंवा J यूज करत होतो. I किंवा J का होता, डेप्थ ऑफ कट सॉरी इंक्रीमेंटल डेप्थ ऑफ कट इन एक्स एक्सिस मतलब I, इंक्रीमेंटल डेप्थ ऑफ कट इन वाय एक्सिस मतलब J. तर मी एक तर एक्स एक्सिस वापरा किंवा वाय एक्सिस साठी वापरा, मतलब तुम्ही I यूज करू शकता किंवा J. हे काय करतो आपण 70 किंवा 80% आपण टूलच्या डायमीटरचा आपण यूज करत होतो. तर 10 टूल यूज करतो आपण, त्याच्या 80% पकडून घेऊ मतलब I आपण 8. त्याच्यानंतर आपण K ची व्हॅल्यू लिहितो, साइडला इथे लिहितो. हे सर्व पॅरामीटर्स हे एका लाईन मध्ये, जागा नसल्यामुळे मी तिथे खालती लिहिलेलं आहे. त्यानंतर आपण काय करतो, फिनिशिंग अलाउन्स. मी आता याच्यामध्ये फिनिशिंग अलाउन्स ते 50 मायक्रॉनचं दिलेलं आहे, मतलब लास्ट लागेल तो 50 मायक्रॉनचं मटेरियल कट करेल. त्याच्यानंतर फीड वापस सांगितलं होतं, जिथं G01, G02, G03 आलं तिथं फीड द्यायला लागते. तर इथे फीड मेन्शन नाही करता, मी डायरेक्ट एक फीड मेन्शन केली, मतलब काय होणार, हा जो माझा सब प्रोग्राम आहे याच्यासाठी हे पुरी फीड ऍक्टिव्हेट होईल. तर हे झाले माझेवाले 12 पॅरामीटर. पाहून घ्या, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. तर 12 पॅरामीटर झाले. मशीन येणार, माझा जो कॅव्हिटी ऑपरेशन आहे तो परफॉर्म करेल, 6 mm चा मटेरियल तो कट करून टाकेल. त्याच्यानंतर आपण काय करतो, टूलला एका सेफ्टी पॉइंटला नेतो. त्याच्या पहिले आपण जो कटर रेडियस कॉम्पन्सेशन चालू केलेलं आहे त्याला पण आपल्याला बंद करावं लागेल. मतलब G00 G40 Z ला आपण 100 mm अपवर्ड देणार. त्याच्यानंतर आपण जो स्पिंडल ऑन केलेला आहे त्याला आपण बंद करून देतो, जो कूलंट ऑन केलेला आहे त्याला आपण बंद करून देतो. लास्टला M30 म्हणजे जो प्रोग्राम आहे त्याला एंड करू शकतो. तर अशा प्रकारे माझ्यावाला कॅव्हिटी ऑपरेशन परफॉर्म होते. पर एक गोष्ट अजून, आता हे झालं आपलं थेरोटिकल. कधी आपण प्रॅक्टिकल मध्ये आपण जेव्हा कॅव्हिटी ऑपरेशन परफॉर्म करतो तर आपल्याला काय होते, कटर जो आपण एनिमिली वापरूया आपण, ठीक आहे. तर त्यावेळेस काय होऊ शकते, अगर मी त्याला डायरेक्ट इथं मटेरियलवर कट करायला पाठवेल तर काय होऊ शकते, त्याची ती डायरेक्ट वेअर होऊ शकते. त्यासाठी मी काय करतो, अगर मला टूलला अगर जास्त वेळ चालवतात मी काय करणार, सगळ्यात पहिली ती अगर मला 10चा कटर आहे तर मी तिथं अगर माझ्याकडे 12ची किंवा 13ची ड्रिल असेल तर मी पहिले तिथं ड्रिल करून घेणार, मतलब 4 mm किंवा 5 mm पर्यंत मी ड्रिल करून घेणार. जेणेकरून काय होणार, 5 mm पर्यंत ड्रिल केलं तर तिथं मला एक पॅसेज भेटून जाईल. माझा जो टूल आहे तर टूलला जाण्यासाठी एक पॅसेज भेटून देणार, ज्याच्याने काय होणार, माझ्या टूल वेळ कमी होऊ शकते. तर हे आपण एक ऍडिशनल जे सेटिंग आहे ते पण आपण प्रोडक्शनच्या वेळेस करू शकतो, आपली प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी. टूल लाईफची पण जे माझ्या अगर ड्रिलिंग केलं तर काय टूलची जे लाईफ आहे ते पण वाढवून जाणार. तर आज आपण हे जे ऑपरेशन शिकलाय कॅव्हिटी, ठीक आहे, हे आपण सर्व हास कंट्रोलरसाठी शिकलेलं आहे. ठीक आहे, इथं आजच्या लेक्चरमध्ये आपण इतकंच पाहू. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण एक पाहूया की अगर मला सर्क्युलर कॅव्हिटी बनवायची असेल तर त्याच्यासाठी आपल्याला एक वेगळी सायकल दिलेली आहे. तुम्ही याच्यानं पण सर्क्युलर कॅव्हिटी बनवू शकता किंवा एक नेक्स्ट सायकल दिलेली आहे आपल्याला हास कंट्रोलरसाठी, ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहू. तरी घरी राहा, सुरक्षित राहा, हात स्वच्छ धुत राहा, मास्कचा वापर करा, गव्हर्नमेंटचे जे काही रूल असतील ते पाळा. ठीक आहे, बाय.